सांगलीच्या वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विद्यार्थी पथनाट्यातून करणार महापालिकेच्या माजी वसुंधरा आणि स्वच्छ सर्वेक्षणाची जनजागृती. पथनाट्याची रंगीत तालीमही संपन्न. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून राबविण्यात येणाऱ्या माजी वसुंधरा आणि स्वच्छ सर्वेक्षण 2022 अभियानाची वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विद्यार्थी पथनाट्यातून जनजागृती करणार आहेत. मनपाच्या विविध उपक्रमात आयुक्त नितीन कापणीस यांनी केलेल्या नियोजनामुळे मनपाकडून जनजागृती अभियानावर अधिक भर देण्यात आला असून यामध्ये लोकसहभागी वाढत आहे. आता या अभियानाची जनजागृती करण्यासाठी सांगलीच्या वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विद्यार्थी पुढे आले आहेत. महाविद्यालयाच्या 15 विद्यार्थ्यांच्या ग्रुपकडून महापालिका क्षेत्रात पथनाट्याद्वारे स्वच्छ सर्वेक्षण 2022 आणि माजी वसुंधरा अभियानाची जनजागृती केली जाणार आहे. यासाठी या विद्यार्थ्यांनी आपले पथनाट्य तयार केले आहेत. नमस्कार, मी संराज गांधी, जॉईंट इव्हेंट डिरेक्टर WCA आर्ट सर्कल. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आणि WCA आर्ट सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने माझी वसुंधरा अभियानांतर्गत आम्ही हे एक पथनाट्य सादर केलं. आज त्या पथनाट्याची रंगीत तालीम होती आणि ह्यापुढेही अनेक ठिकाणी, जसे की बाजारपेठा, आमरे, ह्या ठिकाणी महापालिका प्रशासन जसं आम्हाला सांगेल तसं आम्ही पथनाट्य सादर करू. नमस्कार, माझं नाव आकांक्षा धनंजय तंबेवार. मी वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधली विद्यार्थिनी आहेत. आम्ही सगळेजणं वालचंद कॉलेज आर्ट सर्कलचे विद्यार्थी आहोत आणि आम्ही एक पथनाट्य सादर केलं माझी वसुंधरा या विषयावर. त्यासाठी मी आपल्या सांगली मिरज महानगरपालिकेचे खूप खूप आभारी आहे की त्यांनी आम्हाला ही संधी दिली जनजागृती करण्याची, ज्याच्या थ्रू आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकलो की आपण आपल्या वसुंधरेला कसं वाचवू शकतो किंवा तिची कशी काळजी घेऊ शकतो. जवळपास 15 लोकांची आमची ही टीम आहे. इथून पुढे सांगली मिरज च्या वेगवेगळ्या चौकात येऊन ही जनजागृती आम्ही इथून पुढे करणार आहोत. यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.